गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांचे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने केलेले निलंबन मागे घेतले असून आज आमदार विनोद अग्रवाल यांनी मी भारतीय जनता पक्षातच होतो घरवापसी केली नाही तर पाच वर्षात कोणत्याही पक्षात सुद्धा प्रवेश केला नसल्याचे सांगत आज आनंद दिवस साजरा करत असल्याची प्रतिक्रिया आमदार विनोद अग्रवाल यांनी पत्रपरिषदेत दिली आहे चंद्रशेखर जी बापुड़े इन्होंने चार से पांच वर्ष पूर्व भारतीय जनता पार्टी से हमारा जो निलंबन किया गया था हमारे साथ में अभी हमारे सभी कार्यकर्ताओं का जो निलंबन किया गया था उन सभी का निलंबन वापस लेने का पत्र भी जारी किया उन्होंने इससे पूर्व बात भी की अपने पार्टी के रक्षा के लिए हमने एक उठाव किया था उनके उस नेता के खिलाफ में संघर्ष किया था और उस संघर्ष में मैं आज विशेष तौर पे गोदिया विधानसभा की समस्त जनता का और गोदिया विधानसभा के बाहर के अनेक ऐसे लोग हैं जिनके प्रेम और आशीर्वाद के कारण सबका साथ हमको मिला था सबका आशीर्वाद मिला था और आज मुझे लगता है कि जिस दिन का हम इंतजार कर रहे थे वह स्वर्णिम पल आज आया है आज उसका सही महीने में आज हे विजय दिवस आहे तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विनोद अग्रवाल यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी न दिल्याने त्यांनी अपक्ष निवडणूक लढत गुंद्या विधानसभेत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार गोपालदास अग्रवाल यांचा पराभव केला के होता तर विनोद अग्रवाल यांनी अपक्ष निवडणूक लढू नका म्हणून आमदार परिणय फुके यांनी विनोद अग्रवाल यांची मनधरणी केली होती विनोद भैया मागे लागलो तो लवकर येऊन विनोद भैया बोलले की जनता ने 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 जाता तब ती मात्र त्यांना यश आले नव्हते मात्र येत्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला प्रबळ उमेदवार मिळाला नसल्याने आमदार परिडे फुके यांनी यावेळी अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांची मणधणी करत परत भारतीय जनता पक्षात घेऊन परिडे फुके यांना यश आले आहे मात्र जोपर्यंत अन्याय करणारा भारतीय जनता पक्षातून बाहेर जात नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्षात येणार असल्याची भूमिका आमदार विनोद अग्रवाल यांनी घेतली असल्याचे आमदार परिणय फुके यांनी सांगितले आहे तर महायुतीने गोंदिया विधानसभेची जागा आमदार विनोद अग्रवाल यांना देण्याचे ठरविले असल्याची माहिती आमदार फुके यांनी दिली आहे जो सीट का जो भी विधानसभा क्षेत्र का सीटिंग मिले वो जो भी पार्टी में जाएगा, वो पार्टी को सीट रही यह ये तय हमारा आज जारी घटना में निश्चित रूप से आज हम सबको हमारे कार्यकर्ताओं को हमारे पदाधिकारियों को, को आज अनेक जगहों पर जाकर के जनता की सेवा करने का मौका मिला है और निश्चित रूप से आने वाले समय में भी आज भारतीय जनता पार्टी ने हमारा निगम वापस लिया है तो पिछले चौबीस साल में भारतीय जनता पार्टी में था पांच साल हमने कोई भी पार्टी में प्रवेश नहीं किया हमने अपक्ष रहकर के जनता की सेवा की है हमने अपने मूल सिद्धांतों से कभी भी समझौता नहीं किया हर परिस्थिति में हम अपने मूल सिद्धांतों पर जो हमारा अंत का सिद्धांत है समाज के अंतिम घटक घटक को न्याय देना और सबको तो साथ में लेकर भी तर येत्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका होणार असून गोंदिया विधानसभेत आजी माजी आमदार यांच्यामध्ये आपल्याला चुरस पाहायला मिळणार आहे या निवडणुकीत तरी गोंदिया विधानसभेत भाजपचा कमळ उगवतो काय हे आता पाहण्यासारखं असेल